हॅलो फ्रेंड्स, काल आपण प्रॅक्टिस सेट 1 क्वेश्चन नंबर 1 पाहिले. ओके, आता आपण प्रॅक्टिस सेट 1 क्वेश्चन नंबर 2 प्रॅक्टिस सेट 1 क्वेश्चन नंबर 2 पाहत आहोत. प्रॅक्टिस सेट 1 क्वेश्चन नंबर 2 गिवन ए लाइन on the line there is points A, B, C, D. A, B, C, D. On the line there are 4 points A, B, C, D. On the line there is 4 points A, B, C, D. Write the different names of the line. आपल्याला ह्या रेषेचे वेगवेगळी नावं लिहायची, वेगवेगळी नावं. मग पहा इथे उजव्या बाजूला कोपऱ्यात त्यांनी एल लेटर दिलेला आहे, लेटर एल. सो लाईन एल, लाईन एल. जेव्हा एकाच अक्षर कोणत्याही बाजूला एक लेटर दिलेलं असतं तेव्हा ती रेषा त्या एका अक्षराने ओळखली जाते. उजव्या किंवा डाव्या कोणत्याही बाजूला एक लेटर असेल, एक अक्षर असेल तर त्या अक्षराने आपल्याला लाईन ओळखता येते. म्हणून पहिले आपण ओळख देणार आहोत, लाईन वाचणार आहोत. लाईन एल. फर्स्ट दिस लाईन इज लाईन एल. देन लाईन ए बी, लाईन ए बी. देन line AC, AC. Then line AD, then line AD. You can read this DA, CA, PA. Don't write line BC because this is a line segment. Don't write line BC or CB because it is showing line segment. You can write line AB, line AC, line AD, line L, line DB, line DC, line DA. तुम्ही सुरुवातीकडून वाचू शकता, मागून वाचू शकता. हे झाले डिफरंट नेम्स ऑफ द लाईन. Don't write line BC because this is showing line segment. Because this is showing line segment. कळलं का सगळ्यांना? हे झाले डिफरंट नेम्स ऑफ लाईन. देन मॅच द फॉलोविंग. नेक्स्ट क्वेश्चन आहे मॅच द फॉलोविंग. ग्रुप ए, ग्रुप बी. आपण ग्रुप बीच्या ऐवजी आन्सर्स लिहिणार आहोत. ग्रुप ए आणि ग्रुप बीच्या ऐवजी आन्सर्स. आपण पहिली दुसरीत नाही आहे रेषांनी जोड्या जोडायला, तर आपण इथे काय करणार आहोत, ग्रुप ए आणि आन्सर. क्वेश्चन्स तुम्ही पुस्तकात पाहून लिहा. मी क्वेश्चन फळ्यावर लिहित नाही, क्वेश्चन्स तुम्ही फळ्यावर पाहून लिहा. ग्रुप ए मध्ये त्यांनी वेगवेगळ्या फिगर्स दिलेल्या आहेत आणि त्यांची नावं तुम्हाला ग्रुप बी मध्ये दिली. दिस इज शोइंग लाईन, सो आन्सर इज लाईन. नेक्स्ट फिगर शोइंग लाईन सेगमेंट. नेक्स्ट फिगर इज शोइंग लाईन सेगमेंट. सो राईट आन्सर लाईन सेगमेंट. Next is given plane, showing this plane. Next is given ray. Next is given ray. One side arrow. One side arrow. Two side arrow showing line. No arrows showing line segment, quadrilaterals showing plane, and one side arrow showing ray.
सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. इथे काही प्रॉब्लेम नाही, सोपं आहे ना. फक्त लक्षात ठेवताना दोन बाजू रेषेच्या दोन्ही बाजूला बाण असतील ती लाईन, बाण नसेल ते लाईन सेगमेंट, चौकोन असेल तो प्लेन, एका बाजूला बाण असेल तर रेल, एकाच बाजूला बाण असेल तर रेल. कळलं का सगळ्यांना? नेक्स्ट आता क्वेश्चन 4 मात्र सगळ्यांनी व्यवस्थित नीट बघायचं आहे. तिथे कोणताही गोंधळ करायचा नाही. सगळ्यांनी नीट पहा. नीट आकृती काढताना मी कशी काढते पहा. पूर्ण आधी एक सरळ रेषा द्या, एका बाजूला आधी गुणाकाराचं चिन्ह करून द्या, या गुणाकाराच्या चिन्हामध्ये अजून एक रेषा काढा, या पॉइंट मध्ये छेदणारे, मध्ये एक रेषा काढा, त्यानंतर इथे पुन्हा दोन गुणाकाराच्या रेषेमध्ये रेषा काढा. आता नीट लावा पहा. हा पॉइंट आहे ए, हा आहे सी, हा आहे डी. इथे प्रत्येक रेषा सेपरेट दाखवलेली, प्रत्येक रेषा स्मॉल लेटरने दाखवलेली. पहा 1 लेटर मध्ये जेव्हा लाईन दाखवली जाते तेव्हा स्मॉल लेटर यूज करतात. ए बी सी, A B C. This line is M. This line PQ. This line is PQ. आता आपण क्वेश्चन वाचतो, नीट पहा. Observe the figures below. Observe निरीक्षण करा. फिगर बिलो खालील आकृतीचे, खालील आकृतीचे निरीक्षण करा. नेम द पॅरलल लाईन्स. या आकृतीतल्या पॅरलल लाईन्स शोधा. या आकृतीतल्या पॅरलल लाईन शोधा. पहा लाईन बी पॅरलल लाईन एम, पॅरलल लाईन क्यू. मी खडूने दाखवते. पहा ही बी लाईन ज्या प्रकारे गेली त्याच प्रकारे एम आहे, त्याच प्रकारे क्यू आहे. या तीन लाईन काय आहेत? पॅरलल. मग आपण त्या लिहून टाकू. पॅरलल लाईन्स, पॅरलल लाईन्स, लाईन बी एम एंड क्यू. लाईन बी, लाईन एम सेपरेट लिहिलं तरी चालेल तुम्ही. लाईन बी, लाईन एम एंड लाईन क्यू. Line B, line M and line Q are the parallel lines. Next, the concurrent lines. Concurrent lines म्हणजे काय? कालच मी तुम्हाला डेफिनेशन सांगितली की दोन पेक्षा जास्त रेषा एकाच बिंदूत छेदत असतील. दोन पेक्षा जास्त रेषा एकाच बिंदूत छेदत असतील तर त्यांना काय म्हणतात? कॉन्करंट लाईन्स. Two or more than two lines intersect in a same point, they are called concurrent lines. पुन्हा एकदा पहा, नीट डेफिनेशन समजून घ्या. Two or more than two lines intersect in a one point, they are called concurrent line. मग आता इथे concurrent line पहा. 1 2 3 4 ह्या 4 लाईन्स आहेत. 1 2 3 4. त्यानंतर इथे 1 and 2, 1 2 3. आपल्याला इथे कॉन्करंट लाईन्सचे 3 ग्रुप मिळतात. कॉन्करंट लाईन्सचे किती ग्रुप मिळतात? 3. कोणकोणते? पहिल्या लाईन ए बी, लाईन ए, लाइन ए, लाइन बी, लाइन सी, लाइन
AC म्हणजे आडवी लाईन घेतली. दुसऱ्या ग्रुपमध्ये लाईन P, लाईन Q अँड लाईन AB. लाईन 2 ग्रुप तयार होतात इथे आपले. पॅरलल लाईन्स मध्ये मी तुम्हाला एक लाईन सांगायची विसरले. पहा, लाईन A आणि लाईन P, लाईन A अँड लाईन P ही पॅरलल आहे. हे एकाच दिशेने दोन्ही पण आहे, फक्त लांब लांब असल्यामुळे पटकन लक्षात नाही. त्यानंतर आपण लिहितोय कॉन्करंट लाईन्स. कॉन्करंट लाईन्सचे 2 ग्रुप आहेत. पहिल्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला मशी सांगितल्याप्रमाणे 4 रेषा आहेत. मग त्या 4ही लाईनची नावं लिहू. लाईन A, लाईन B, लाईन C, लाईन. आता चौथी लाईन जी आहे ती कोणत्याही 2 पॉइंटने दाखवू शकता तुम्ही. लाईन AC म्हणू शकता किंवा लाईन AB म्हणू शकता. लाईन AC किंवा लाईन AB कोणती, फक्त आडवी एक रेषा. कळते का? वन लाईन. दिस लाईन इज शोइंग लाईन AC or line AB. Next group of concurrent lines, line P, line Q and line AB. Line AD किंवा DA, DC कोणताही घेऊ शकता. AC किंवा AD. कळतंय का? कॉन्करंट लाईन्स कळल्या का सगळ्यांना? 2 पेक्षा जास्त, 2 नाहीत, 2 पेक्षा जास्त म्हणजे 3, 4, 5, 6, 7, 10, 12 कितीही रेषा एकाच पॉइंटमध्ये छेदत असतील तर त्यांना काय म्हणायचं? कॉन्करंट लाईन्स. जेवढ्या जास्त रेषा एका पॉइंटमध्ये छेदतील त्यांना कॉन्करंट लाईन्स म्हणायचं. समजतंय सगळ्यांना? कोणाला काही शंका? मग हा प्रॅक्टिस सेट आज आपल्या इथे संपलेला आहे. मी आता लगेच अँगल्सला सुरुवात करते. आपण 5वी पर्यंत अँगल जो शिकलेला आहे तेवढी कन्सेप्ट क्लिअर करून घेते. मग बाकीचं 6वीचा अँगल्स आपण उद्यापासून पाहू. अँगल झाला की इंग्रजी सुरू. अँगल्स काय 2 दिवसात संपेल, म्हणजे आठवडाभर आपलं गणित होईल, म्हणजे इंग्रजीला सुरुवात करते. चला आपण आता अँगल्स पाहत आहोत. अँगल्स मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स देते. अँगल्स कशाला म्हणतात? अँगल्स कशाला म्हणतात तर कात्री तुम्ही फाकवल्यानंतर मध्ये जे कोण तयार होतात त्याला म्हणतात अँगल्स. त्याला म्हणतात अँगल्स. सपोज पहा माझ्याकडे दिस इज ए सीझर्स. हे जेवढं तुम्ही वाढवाल हे मधलं अंतर जे तयार होतं त्याला काय म्हणतात? अँगल्स. लाईनला अँगल्स म्हणायचं नाही. ह्या लाईन लहान असो मोठ्या असो त्याच्याशी घेणं देणं नाही. कोणत्याही 2 रेषेच्या मधलं अंतर जे असतं त्याला अँगल्स म्हणतात. त्याला काय म्हणतात? अँगल्स. कळतंय का मी काय म्हणते ते? मग हे झालं कात्री. त्यानंतर तुम्ही घड्याळ, घड्याळाचे काटे आपल्याला वेगवेगळे अँगल्स दाखवत असतात. कात्री वेगवेगळ्या अँगल्स दाखवत असते. अजून अँगल्सचे तुम्हाला काही एक्झाम्पल्स देता येतील. कोणती एक्झाम्पल्स तुम्हाला सांगता येतील? आठवाभर आपण 5वीत काय शिकलो आहे? 4थीत काही कोणाची आपण पाहिलेले आहे. उघडलेल्या पुस्तकामध्ये तयार होणारे अँगल्स. वही तुम्ही घड्या करताना वेगवेगळे अँगल्स तयार होतात. बरोबर आहे की? वहीच्या पानाच्या तुम्ही घड्या करतात तिथे कधी कधी अँगल्स तयार होतात. असे अँगल्स वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने तयार होतात. मग डेफिनेशन काय आहे अँगलची?
अँगलची डेफिनेशन तुमच्या पुस्तकात दिली की नाही माहीत नाही. Any two rays, this is the ray OA, this is a ray OB. Any two rays join in a common point. Join in a common point, but not on a single line. But not on a single line. It's called an angle. It's called an angle. कळतंय का मी काय म्हणते? कोणतेही दोन रेज एकाच पॉइंट मध्ये जोडले असतात, जी फिगर तयार होते त्या फिगरला काय म्हणतात? अँगल. हा पण अँगल आहे, याला स्ट्रेट अँगल म्हणतात. याची नवीन ओळख तुम्हाला आता सांगित होणार आहे. आत्तापर्यंत आपण असा अँगल काढलेला आहे. आत्तापर्यंत आपण असा OAOB, त्यानंतर तुम्ही राईट अँगल काढलेला आहे असा PQR, त्यानंतर ऑब्ट्यूज अँगल काढलेला आहे तो असा, त्याला नाव देऊ आपण XYZ. असे वेगवेगळ्या प्रकारचे अँगल्स आत्तापर्यंत आपण काढायला शिकलेलो आहोत. तुम्ही काढत आलेले आहात अँगल्स. मग आता आपण 6वी अँगल्सचे टाइप्स शिकणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला एक टेबल कंप्लीट करायचं आहे. जो टेबल आहे तो तुमचं 5वी पर्यंत झालेला आहे. जो टेबल कंप्लीट करायचा आहे तो आपल्याला 5वी पर्यंत झालेला आहे. तुम्हाला आठवत असेल तो उत्तम, नसेल आठवत तर समजून घ्या. आपण इथे टेबल आखणार नाही. मी कधीही मुलांना टेबल आखू देत नाही. फिगर काढा, सुटसुटीत छान माहिती आकृतीच्या खाली लिहा. प्रत्येक वेळेला लिहून लिहून तुमच्या स्पेलिंग पाठ होतात, नीट लक्षात राहतं. माझ्या मागे बोलून लिहिलं तरी चालेल. पहिला टाईप आहे अँगल PYR. This is a angle. This is an angle. This is an angle. Angle is shown on the vertex Y. मी आता तुम्हाला यातली सगळी माहिती व्यवस्थित सांगते, सगळ्यांनी नीट लक्षात घ्या. दिस इज द आर्म्स ऑफ एन अँगल. आर्म्स म्हणजे बाजू. आर्म्स म्हणजे बाजू. मग काही वेळेला आपण त्यांना साइड्स ऑफ एन अँगल, समटाइम्स वी से साइड्स ऑफ एन अँगल. इन विच पॉइंट शो अँगल. इन विच पॉइंट शो अँगल. जो पॉइंट कोण दाखवतो. दिस पॉइंट इज कॉल्ड ए व्हर्टेक्स. दिस पॉइंट इज कॉल्ड ए व्हर्टेक्स. ज्या पॉइंटला कोण दाखवला जातो त्याला कोणाचा व्हर्टेक्स म्हणतात. येते का लक्षात? पहा पुन्हा. विच पॉइंट शोन अस an angle. This point is called a vertex. This is the side of an angle. It is called as arms of an angle. And 3 points reading is called a reading of an angle. मग तुम्ही त्याचं वाचन सरळ करू शकता किंवा उलट्या क्रमाने करू शकता किंवा 1 लेटरने करू शकता. व्हर्टेक्स फक्त वाचला तरी 1 लेटरमध्ये तुमचा अँगल रीड होतो.
अँगल रीड होतो. मग मी तुम्हाला तिन्ही प्रकारे नेम लिहून देणार आहे. नेम ऑफ ॲन अँगल. नेम ऑफ द अँगल. तीन प्रकारे तुम्हाला कोण वाचता येतो. फर्स्ट इज अँगल वाय, एक अक्षर. जिथे कोण तयार होतो, जिथे अँगल तयार होतो तो अँगल वाय. देन अँगल पी वाय आर. देन अँगल आर वाय पी. सरळ क्रमाने वाचा असा किंवा असा उलट्या क्रमाने वाचा, काही हरकत नाही. कळलं का? एक अक्षरी अँगल वाय, सरळ क्रमाने पी वाय आर, उलट्या क्रमाने आर वाय पी. त्यानंतर व्हर्टेक्स ऑफ द अँगल. व्हर्टेक्स ऑफ द अँगल. व्हर्टेक्स ऑफ द अँगल मी मगाशी सांगितलं, जिथे कोन तयार होतो, जिथे अँगल तयार होतो त्याला म्हणतात व्हर्टेक्स. सो पॉइंट वाय इज ए व्हर्टेक्स. Arms of the angle. Arms means sides. Arms means sides. Arms of the angles. Arms of the angles. Arms of the angles. Side. साइड कशात आहे? रे मध्ये. मग आपण लिहू रे वाय पी and ray yr. Sides of the angle. ray yp and ray yr. कळलं सगळ्यांना? पहिली आकृती कळली. आता दुसरी आकृती. दुसरी आकृती आहे एल एम एन. नेम ऑफ द अँगल. अँगल एम. अँगल एल एम एन. अँगल एन एम एल. सरळ बाजूने उलट्या बाजूने. सरळ एल एम एन, उलट्या बाजूने एन एम एन. वर्टेक्स ऑफ द अँगल. विच पॉइंट शो अस अँगल? पॉइंट एम. पॉइंट एम. आर्म्स ऑफ द अँगल्स. साइड्स ऑफ अँगल. विच रे एन एल रे एन एम एन. रे एम एन. कळतंय सगळ्यांना? आर्म्स ऑफ अँगल्स रे दाखवतात. रेने आपल्याला आर्म्स ऑफ अँगल्स दाखवतात. त्यामुळे आपण ते लिहिताना कसे लिहिणार? रे मध्ये लिहिणार. रे एम एल रे एम एन. झालं? तिसरी आकृती BOS. BOS. पहा मुलांनो, ह्या उलट्या वगैरे आकृतीत लिहिलेल्या आहेत. तुम्ही तशाच काढल्या पाहिजेत असं काही नाही. तुम्हाला जशा जमतील तशा काढल्या तरी चालतील. असा काही नियम नाही तिथे उलटी आकृती दिली म्हणजे मी पण उलटी काढलीच पाहिजे. तुम्ही सरळ अशी आकृती काढून नावं दिली तरी चालतील. BOS. फक्त आपल्याला इथे माहिती भरायची आहे. प्रत्येक अँगल तुम्ही सारखा काढला तरी चालेल. तुम्हाला जसा सोपा वाटेल तसा. असा उलटाच काढला पाहिजे असा काही नियम नाही. कळलं का सगळ्यांना? नेम ऑफ द अँगल. अँगल O और एंगल BOS. एंगल O और एंगल BOS. एंगल O
BOS और SOB सरळ क्रमाने उलट्या क्रमाने. Vertex of the angles, angle point O. Arms of the angles, ray OB, ray OS. O is the origin of these two rays. Ray is the origin of these two rays. So we show the arms ray OB, ray OS. Is it clear? कळले सगळ्यांना इथपर्यंत? कोणाला काही शंका? मग तुम्ही इथपर्यंत घरच्या अभ्यासात पूर्ण करणार आहात घरी. आजचा राहिलेला प्रॅक्टिस सेट आणि हा तक्ता मी जसा फळ्यावर दिलाय तसंच नाव टाकून प्रत्येक वेळेला छान सुटसुटीत आकृती काढून व्यवस्थित लिहा. तुमच्या ज्या मित्रमैत्रिणींना आपले क्लास चालू झालेले माहीत नाहीत, आपण ऑनलाईन क्लास चालू केलेले, त्यांना तुम्ही फोन करून मला फोन करायला सांगा किंवा त्यांना व्हॉट्सअपचे नंबर ॲड करायला सांगा. ज्यांना अजूनही क्लास लावायचे आहेत, ज्यांना माहीत नाही आहे त्यांना आपल्या क्लासबद्दलची माहिती द्या. सगळे मुलं एकत्र आल्यावरती आपल्याला जास्त वेळ क्लास घेता येईल. सध्या मी फक्त थोडंच घेते. तुमच्यात आवड निर्माण व्हावी आणि तुमचं सगळं लिहून व्हावं. आता बरेच दिवस गॅप पडलेला आहे. चांगल्या अक्षरात लिहा, आकृत्या चांगल्या काढा. चांगल्या आकृत्या काढायला, चांगल्या अक्षरात लिहायला तुम्हाला आता वेळ लागणार आहे, म्हणून मी हळूहळू शिकवते. आजपासून तुमचं सायन्सचं लेक्चर सुरू होईल. मला वाटतं काल मॅडमने टाकलं आहे, मी बघितलं नाही, पण बहुतेक सुरू होईल. जे तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील, क्लास लावायचा असेल त्यांना सांगा. ओके, चला उद्या भेटू.